हॅलो फ्रेंड्स. सो मी नुकतंच सिंगापूरला जाऊन आले आणि तिथे मला एक गोष्ट खूप प्रकर्षाने जाणवली. ती म्हणजे तिथे कुठल्याही प्रकारचे बॅनर्सच तुम्हाला दिसणार नाही. जे आपल्याकडे पॉलिटिशियनचे वाढदिवसांचे बॅनर्स लावले जातात मोठे-मोठे, त्यामुळे रस्ते अतिशय खराब दिसतात. तसे तिथे तुम्हाला कुठेही दिसणार नाहीत. तसे सर्व रस्ते अतिशय स्वच्छ आणि नीटनेटके दिसतात. कुठेही कचरा पडलेला दिसत नाही. कोणी रस्त्यावर थुंकत नाही. तिकडे ओला कचरा, सुका कचरा, प्लास्टिक, काचेच्या बाटल्या यांच्यासाठी कचऱ्याचं असं नियोजन केलेलं आहे ठिकठिकाणी. कोणीही रस्त्यावर कचरा टाकत नाही. सिंगापूर सरकारने तेवढे कडक नियमच लावलेले आहेत ना स्वच्छतेसाठी. उदाहरणार्थ तुम्ही जर सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकला किंवा थुंकलात किंवा नियमाचं उल्लंघन केलं, सपोज च्युइंगम खाल्लं, तर तिथे खूप मोठ्या प्रमाणात दंड आकारला जातो. त्यामुळे लोकांना नियम पाळावेच लागतात आणि स्वच्छता राखावीच लागते. तो सिव्हिक सेन्स त्यांना आहे. तिथे पर्यटनाला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. शहराचं सुशोभीकरण असतील, रस्ते, गार्डन, सार्वजनिक ठिकाणी आकर्षक ठेवण्यासाठी सरकार सातत्याने प्रयत्न करत असतो. तिकडे बिल्डिंग्सला जो बाहेरचा जो कलर दिला जातो सुंदर दिसण्यासाठी, तो सुद्धा गव्हर्नमेंट देते लिटरली. आपल्याकडे टॅक्स घेतला जातो इंडियामध्ये, सिंगापूरमध्ये घेतला जातो. पण त्यांना ज्या सोयी आणि सुविधा मिळतात, त्या कंपेअरमध्ये इंडियामध्ये आपल्याला काहीही मिळत नाहीये. सो हा विचार करण्यासारखा आहे. दुसरी गोष्ट, एक नागरिक म्हणून काही आपली जबाबदारी असते मला मान्य आहे. जसं की रस्ते स्वच्छ ठेवणे, कचरा न टाकणे, सार्वजनिक मालमत्तेची काळजी घेणे. पण त्याचबरोबर गव्हर्नमेंटने जर कर्मचारी, प्रभावी व्यवस्था आणि कडक नियम जर ठेवले, तर मला वाटतं 50% तरी लोकं फॉलो करतील. तसा दंड आकारला तर नक्कीच फॉलो करतील. स्वच्छ भारत अभियान संकल्पना राबवली होती मोदीजींनी, पण ती कुठेतरी फेल गेली मला असं वाटतं. त्यासाठी आपण कुठपर्यंत पाकिस्तानशी कंपेअर करणार आहे. कधीतरी जापान, चायना यांच्यासारख्या स्वच्छ, सुंदर देशांशी आपण कंपेअर केलं पाहिजे. म्हणजे आपल्या देशाचा थोडा तरी विकास होईल. त्यांच्याकडनं स्वच्छता, शिस्त, नागरिक जबाबदारी आणि सार्वजनिक व्यवस्थापन याबाबत अनेक गोष्टी चांगल्या आपण नक्कीच शिकू शकतो. सो तुम्हाला काय वाटतंय? मला नक्कीच कमेंट करून सांगा. थँक